राष्ट्रीय तपास संस्था म्हणजेच एनआयएनं देशभरात मोठ्या प्रमाणात शोध मोहीम राबवलेली आहे। पाकिस्तानशी संबंधित हेरगिरी प्रकरणात एनआयएनं देशभरातील 8 राज्यातील 15 ठिकाणी शोध मोहीम राबवलेली आहे। महाराष्ट्रातील मुंबईसह दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, आसाम आणि पश्चिम बंगालमध्ये शोध मोहीम राबवण्यात आली। पाकिस्तान इंटेलिजन्स ऑपरेटिव्ह म्हणजेच पीआयओशी संबंधित संशयितांच्या ठिकाणांवर शोध मोहीम हाती घेतली गेली आहे। शोध मोहीम राबवण्यात आली।